नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला उत्तप्पा करून दाखवते। त्याच्यासाठी अर्धी वाटी उडदाची डाळ, 1 वाटी तांदूळ, मीठ, हळद, जिरा, हिरवी मिरची, बारीक कापलेला टमाटा, बारीक चिरलेला कांदा आणि तेल। सर्वात पहिले आपण उडदाची डाळ आणि तांदूळ मिक्सरमधून बारीक करून घेऊ। दोघं एकत्र करून मिक्सरमधून रवेदार बारीक करून घेऊ। आता आपले डाळ तांदूळ बारीक करून झालेले आहेत। आता हे पीठ एकत्र करून 2-3 तासासाठी भिजत ठेवावे, जेणेकरून चांगले मुरून जाईल, त्याची चव एकत्रित येईल डाळ तांदूळची। हे पीठ मी मुरून ठेवलेलं आहे। त्याच्यात चवीनुसार मीठ घालू, थोडेसे जिरे, चिमूटभर हळद, 1 हिरवी मिरची, एक चिरलेला टमाटा बारीक, एक चिरलेला बारीक कांदा, हे मिश्रण चांगलं फेटून घेऊ। एक चमचाभर ऑइल। आपलं मिश्रण हे तयार आहे। आता आपण याचे छोटे छोटे उत्तप्पे तयार करू। आता आपण गॅसवर तवा तापत ठेवू। 1-2 मिनिटं तापत ठेवल्यावर त्यावर थोडेसे ऑइल, तेल, असं पसरवावे। उत्तप्पा
उत्तप्पा शिजत असताना त्यावर असे छोटे छोटे छिद्रे पडतात. ही जाळी असते. ही जाळी पडल्यावर उत्तप्पा छान होतो. याचा रंग चेंज झाला. हा उत्तप्पा एकदम टेस्टी लागतो. लहान मुलं याला आवडीने खातात. त्याचा सुगंधही छान येतोय. दोघी साईडने लालसर झालाय. त्याला छानसा कलर पण आलाय. थोडंसं तेल. याचा कलर बदलतोय. त्याला छान अशी जाळी पण पडली आहे. त्याचा कलर बदलल्यावर आपण त्याला दुसरी बाजू बदलणार. पहा किती छानसा लालसर कलर आहे. हा उत्तप्पा झटकन होतो. 1-2 मिनिटातच खाण्यासाठी रेडी असतो.
आपले उत्तप्पे तयार आहे खाण्यासाठी. हे आपण सॉस चटणी सोबत खाऊ शकतो किंवा तसे सुद्धा छान लागतात. आपण याला शेंगदाण्याच्या चटणी सोबत खाणार आहे. पहा किती सुंदर दिसत आहे. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या यूट्यूबच्या मीनाक्षी किचन चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर जरूर करा आणि मी तुम्हाला अजून याच्या पुढे नवीन नवीन रेसिपी दाखवणार. थँक्यू.